नमस्कार, माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण पाहत आहोत इयत्ता 6वी विषय गणित घटक अपूर्णांकावरील क्रिया, त्यामधील अपूर्णांक संख्यांचा गुणाकार व्यस्त. तर प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. थोडं समजून घेऊ, पुढील उदाहरणांचे निरीक्षण करा. पहिलं, 1√3 × 3√1 = 1 दिसतंय. इथे काय केले, 1√3 आहे आणि इथे छेदस्थानी असलेला जो 3 आहे तो या ठिकाणी अंशस्थानी आहे. अंशस्थानातील 1 हा छेदस्थानी म्हणजेच 1√3 × 3√1. या दोघांचा जर गुणाकार केला तर येणार 3/3. 3 आणि 3 तीनच्याच पड्यात आहेत. पहिले आहेत 1, खाली पण 1/1 म्हणजेच 1. म्हणजे या दोघांचा जर गुणाकार केला तर तो येतो 1. दुसरं उदाहरण तसंच, 6/7 × 7/6 = 1. 6 × 7 = 42 येणार, छेदस्थानी 42 येणार आणि 42/42 म्हणजेच 42 × 42 = 42 म्हणजे 1 उत्तर आलं. अंशात आणि छेदात जर सारखी संख्या असेल तर त्याचं उत्तर 1 येतं. बरोबर आहे. पुन्हा 4/1√4 = 1. कसं, 4 × 1 = 4, 4/4 = 1 ना. आताच बोललो की अंश आणि छेदात जर सारखी संख्या असेल तर त्याचं उत्तर 1 येतं. दिलेला अपूर्णांक आणि त्याचा अंश व छेद यांची अदला बदल करून मिळणारा अपूर्णांक यांचा गुणाकार 1 आहे. अशा अपूर्णांकांच्या जोडीला गुणाकार व्यस्तांची जोडी म्हणतात. तुमच्या एक लक्षात आलं, समजा दिलेला अपूर्णांक कोणताही असेल आणि त्याचा समजा अंश व छेद यांची अदला बदल केले, म्हणजे अंशस्थानी तो छेदस्थानी पटवला, छेदस्थानी तो अंशस्थानी पटवला, यांची अदला बदल करून मिळणारा जो अपूर्णांक आहे यांचा गुणाकार 1 आहे. ठीक आहे, मग अशा अपूर्णांकांच्या जोडीला गुणाकार व्यस्तांची जोडी म्हणतात. चला सराव करूया. पहिलं उदाहरण, 5/6 × 6/5 5/6 × 6/5 5 × 6 = 30 × 5 = 30 म्हणजे 30/30. ठीक आहे, 30 × 30 = 30 म्हणजे उत्तर किती आलं, 1. दुसरं उदाहरण, 3/2 × 2/3 3 × 6 = 6 6/6 = 1 6 × 6 = 6. तिसरं उदाहरण बघा, 61/3 × 3/61 या ठिकाणी हा जो अपूर्णांक आहे त्याच्या अंश छेदाची अदला बदल केली, इकडे 3/61. बरोबर आहे, या दोघांचा गुणाकार केला, 3 × 3 आणि 3/18 म्हणजे 181 अंशात आलं. 3 × 3 = 3/18 छेदस्थानी पण 181 आलं. 181/181 = 1 येणार. तर दोघांनाही 181 ने भाग लावला तर उत्तर 1 येतं. चौथं उदाहरण, 15/6 × 6/15 15 × 6 = 90 6 × 15 गुणाकार केला तरी उत्तर तेच 90. 90/90 = 1 हे मागाशी सांगितले, अंशस्थानी आणि छेदस्थानी जर एकच संख्या असेल तर उत्तर 1 येणार. पाचवं उदाहरण, 4/1√4 = 4/4 = 1 वरील सर्व उदाहरणांमध्ये पहिल्या अपूर्णांकांचा अंश व छेद यांची अदला बदल करून मिळणारा दुसरा अपूर्णांक यांचा गुणाकार 1 आहे. सोडवून पाहू, खालील संख्यांचा गुणाकार व्यस्त करा. पहिलं, 7/7 = 1/7
दुसरं उदाहरण, सात अंश छेद पाच, सात अंश छेद पाच चा गुणाकार व्यस्त, अंश छेदाची अदला बदल करूया, सात अंश छेद पाच चा गुणाकार व्यस्त बरोबर पाच अंश छेद सात। तिसरं, अकरा अंश छेद नऊ, अंश छेदाची अदला बदल करूया, अकरा अंश छेद नऊ चा गुणाकार व्यस्त बरोबर नऊ अंश छेद अकरा। चौथ, तीन याचा गुणाकार व्यस्त करायचा आहे, याच्या छेदस्थानी दिसत नाही म्हणजे इथे एक असतो, मग तीन छेद एक, अंश छेदाची अदला बदल केली तर ती होणार एक अंश छेद तीन, म्हणून तीनचा गुणाकार व्यस्त बरोबर एक अंश छेद तीन। पाचवं, एक अंश छेद तीन चा गुणाकार व्यस्त काय येईल, तीन येईल ना, एक छेद तीनचा गुणाकार व्यस्त बरोबर तीन। सहावं उदाहरण, एक, एकचा गुणाकार व्यस्त एकच येतो, कारण एकला एक निघून जा की उत्तर एक येत। सतरा छेद सहा, अंश छेदाची अदला बदल करूया, सतरा छेद सहा चा गुणाकार व्यस्त सहा छेद सतरा। आठवं, एकोणीस छेद सहा याचा गुणाकार व्यस्त येईल सहा छेद एकोणीस, कारण अंश छेदाची अदला बदल केली की। नव, शून्य, शून्यचा गुणाकार व्यस्त नाही आपल्याला सांगता येणार नाही, कारण कोणत्याही संख्येने शून्य लागून जर कि उत्तर काय येतं, शून्य येत, म्हणून शून्यचा गुणाकार व्यस्त सांगता येत नाही, नाहीये। दहावं उदाहरण, सात छेद पाच, अंश छेदाची अदला बदल करा, सात छेद पाच चा गुणाकार व्यस्त पाच छेद सात। अशा पद्धतीने आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे। व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या युट्यूब चॅनलला जरूर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील। धन्यवाद।